बाळापूर शहरामध्ये मोकाट कुत्र्यांचा हैदोस दिवसेंदिवस वाढला असून बाळापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश गावंडे यांच्या मार्गदर्शनाखाली नगर परिषदेच्या वतीनं मोकाट कुत्र्यांची धरपकड सुरू करण्यात आली आहे। बाळापूर शहरामध्ये गल्लोगल्लीमध्ये मोकाट कुत्रे आणि पिसाळलेल्या कुत्र्याचं प्रमाण वाढलं असून यामध्ये लहान मुलांचा आणि महिलेचा पाठीमागे लागून कुत्रे चावा घेत आहेत। शहरामधील प्रत्येक गल्लीमध्ये पिसाळलेले कुत्रे होते। बाळापूर नगर परिषदेच्या वतीनं पिसाळलेल्या कुत्र्या तसंच गल्लोगल्लीमध्ये फिरणाऱ्या कुत्र्यांची धरपकड सुरू करण्यात आली। तसंच कुत्रे आणि पिसाळलेल्या कुत्र्यामुळे नागरिकांना रस्त्यानं जाता येता कुत्रे भुंकत होते आणि अंगावर धाव घेत होते। लहान बालकांच्या पाठीमागे पिसाळलेले कुत्रे लागत होते। त्यामुळे बाळापूर नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश गावंडे, पर्यवेक्षक रमेश ठाकरे, आरोग्य अभियंता नंदकिशोर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली बाळापूर शहरामध्ये पिसाळलेल्या कुत्र्यांची तसंच हैदोस करणाऱ्या कुत्र्याला धरपकड सुरू करण्यात आली आहे। प्रतिनिधी अमोल जामोदे, NTV न्यूज मराठी, बाळापूर।